आज आपण ब्रेडपासून तयार होणारी एकदम साधी आणि सोपी त्याचबरोबर सकाळच्या धावपळीत अगदी झटपट तयार होणारी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे हेल्दी ब्रेड टोस्ट। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। ब्रेडचे टोस्ट बनवण्यासाठी बघूया काय काय साहित्य लागते ते। तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। एका मोठ्या आकाराच्या भांड्यात हे बेसन पीठ काढून घेतलं। यामध्ये आता घरातच उपलब्ध असणारे काही मसाले ॲड करून घेऊयात। तर सुरुवातीला मी अर्धा छोटा चमचा हळद यामध्ये टाकली, अर्धा चमचा लाल तिखट टाकूया। तुम्हाला किती तिखट आवडतं यानुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता। चवीनुसार मीठ टाकूया। यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर यामध्ये टाकायची आहे। जिरे भाजून त्याची पावडर मी तयार करून ठेवलेली आहे आणि तीच अर्धा चमचा यामध्ये टाकलेली आहे। तुम्ही अख्खे जिरे सुद्धा वापरू शकता इथे। यानंतर 1 चमचा लसूण पेस्ट टाकली आणि 1 हिरवी मिरची एकदम बारीक चिरून यामध्ये टाकलेली आहे। सर्व मसाले कोरडेच असताना या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही लहान मुलांसाठी ही रेसिपी बनवत असाल तर हिरवी मिरची नाही टाकली तरी काही हरकत नाही किंवा मग पेस्ट करून टाकायची। आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकूया। बेसन पिठाच्या गाठी मोडत मोडत याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदमच जास्त पाणी टाकायचं नाही। या रेसिपीसाठी लागणारं सर्व साहित्य आणि त्याचं प्रमाण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। ज्याप्रमाणे आपण बेसनाचं धिरडं किंवा बेसन पोळी बनवतो त्यासाठी जसं बेसन पिठाचं बॅटर आपण बनवतो अगदी तसंच आपल्याला इथे सुद्धा बनवून घ्यायचं आहे। 1 वाटी बेसन पिठाचं बॅटर तयार करण्यासाठी मला 1 कप आणि वरून थोडंसं पाणी लागलेलं आहे। तुम्ही कोणत्या मापाने बेसन पीठ घेता त्यानुसार तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं। एकदम प्लेन आणि स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। बेसन पिठाचं बॅटर तयार करून झालेलं आहे। आपण ते 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे सेट होईल। तोपर्यंत पुढची कृती करूया। इथे मी 2 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहे। या ब्रेडचा आतला जो भाग आहे तो आपल्याला सुरीच्या मदतीने किंवा अशा पद्धतीने पिझ्झा कटरच्या मदतीने कट करून घ्यायचा आहे। यामध्ये आपण ब्रेडच्या कडांचा सुद्धा वापर करतो आहोत आणि ब्रेडचा आतला जो भाग आपण चौकोनी पद्धतीने कापून घेणार आहोत तो सुद्धा वापरणार आहोत। तर अशा पद्धतीने दोन्ही ब्रेडचा आतला भाग आपण काढून घेऊया आणि तो साईडला ठेवून देऊया। इथे मी व्हाईट ब्रेडच्या स्लाइस वापरलेल्या आहेत। तुम्ही ब्राउन ब्रेड सुद्धा वापरू शकता। यासाठी एकदम फ्रेश ब्रेड वापरला पाहिजे असं काही नाही। जर तुम्ही आदल्या दिवशी ब्रेडची काही रेसिपी बनवली असेल आणि त्यातून जर काही ब्रेड उरले तर ब्रेड उरल्यावर त्याचं काय करावं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो। तर ही रेसिपी तुम्ही बनवू शकता, अगदी पटकन तयार होते। बेसन पिठाचं बॅटर सेट झालेलं आहे। जर हे थोडंसं घट्ट वाटलं तर यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून पातळ करून घ्यायचं। या बॅटरमध्ये आपण काही भाज्या टाकून घेऊया। इथे मी 2 चमचे बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची आणि 2 चमचे बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे। तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही यामध्ये टाकू शकता। यानंतर गॅसवर एक नॉनस्टिकचा पॅन ठेवला, गरम करून घेतला तो। जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा नसेल तर तुम्ही साधा पोळी किंवा भाकरीसाठी जो तवा असतो तो सुद्धा वापरू शकता। यावर बटर टाकलं, ते व्यवस्थित मेल्ट करून घेतलं तव्यावर। यानंतर ब्रेडच्या कडांचा जो भाग आहे तो आपण तव्यावर ठेवून घेतला।
आता याची जी आतली रिकामी बाजू आहे त्यामध्ये आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे, जे आपण बेसन पीठ आणि भाज्या मिक्स करून तयार करून घेतलेलं आहे ते. तर साधारणतः 2-2 चमचे बॅटर यासाठी लागतं. आतली जी मोकळी पूर्ण स्पेस आहे ती आपल्याला भरून घ्यायची आहे. बॅटर टाकून घेतल्यानंतर 1-2 चमचे तेल आपण यावर टाकून घेऊया. गॅसची फ्लेम सुरुवातीला मी मीडियम टू हाय ठेवलेली होती. ब्रेडचा आतला जो भाग आपण काढून ठेवलेला आहे तो या बॅटरच्या वरून आपण लावून घेणार आहोत. अजून 1 चमचा तेल यावर टाकूया. उचटणीच्या मदतीने थोडंसं प्रेस करून घेऊया आपण हे ब्रेड टोस्ट. याची वरची बाजू सुकली की हे ब्रेड टोस्ट पलटून घ्यायचे. पलटून घेतल्यानंतर आता जी खालची बाजू आहे त्याला फक्त ब्रेड स्लाइस आपण लावलेली आहे, जी कट करून ठेवलेली होती ती, त्यामुळे ती जळण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस एकदम कमी ठेवायचा. दोन्ही बाजूने मधून उलटपालट करत हे ब्रेड टोस्ट आपल्याला छानपैकी शेकून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत. आता जिथे बेसन पिठाच्या बॅटरचा भाग लावलेला आहे त्यावर आपण थोडंसं बटर लावून घेऊया, जेणेकरून फ्लेवर अजून चांगला येईल. उचटणीने छान असं पसरून घेतलं की बरोबर मेल्ट होतं बटर आणि फ्लेवरसुद्धा चांगला येतो. रंग किती सुंदर आलेला आहे या टोस्टला तुम्ही बघू शकता. आपण नेहमीचेच ब्रेड सँडविच, ब्रेड पॅटीस किंवा ब्रेड पकोडे खाऊन जर कंटाळलो असेल किंवा कमी तेलात जर आपल्याला ब्रेडपासून काही नाश्ता बनवायचा असेल तर अशा पद्धतीचे ब्रेड टोस्ट तुम्ही नक्की करून बघा. तयार झालेले हे ब्रेड टोस्ट आपण एका ताटामध्ये सर्व करून घेऊयात. अगदी 2 ब्रेडमध्ये सुद्धा एका व्यक्तीचा पोटभरीचा नाश्ता तयार होतो. हे टोस्ट आपण कट करून घेऊयात पिझ्झा कटरने किंवा तुम्ही सुरीने सुद्धा करून घेऊ शकता. टोमॅटो सॉस बरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर हे टोस्ट खायला अगदी मस्त लागतात. भाज्या टाकल्यामुळे तर अगदी कलरफुल दिसतात. घरात जर लहान मुलं असतील तर त्यांची नेहमीच डिमांड असते की वेगळं काहीतरी पाहिजे नाश्त्याला. तर हे ब्रेड टोस्ट तुम्ही नक्की करून बघा. हेल्दी, टेस्टी आणि उरलेल्या ब्रेडचा सुद्धा चांगला वापर होतो. आता माझ्याकडे अजून 2 ब्रेड शिल्लक आहेत, तर ते सुद्धा मी अशाच पद्धतीने त्याचे टोस्ट बनवून घेणार आहे. सुरुवातीला तव्यावर बटर मेल्ट करून घ्यायचं. त्यावर ब्रेडच्या कडा ठेवायच्या. उरलेल्या भागामध्ये तयार केलेलं बेसन पिठाचं आणि भाज्यांचं बॅटर टाकून घ्यायचं. या बॅटरवर अजून 1-2 थेंब तेल आपण टाकू शकतो किंवा अगदी चमचाभर तेल यामध्ये टाकलं तरी काही हरकत नाही. त्यावर जो आपण ब्रेडचा भाग कट करून ठेवलेला आहे तो लावून घ्यायचा. ब्रेडची वरची बाजू सुकत आली की मग हे टोस्ट पलटून घ्यायचे. ओलसर असतानाच आपण जर ते पलटून घेतले तर तुटू शकतात. त्यामुळे 5 मिनिटासाठी तरी यासाठी हे टोस्ट सुकायची वाट बघायची. तर आय होप तुम्हाला आजची ही हेल्दी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.